बद्दल सांगायचं सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब आपल्या सर्वांचे लाडके मुख्यमंत्री यांचे कट्टर समर्थक आणि जुन्नर मध्ये ज्यांच्या माध्यमातून बिबट सफारी उभारली गेली आणि भारतातील पहिला पर्यटन तालुका म्हणून ज्या तालुक्याला घोषित केलं आणि थेट कोणतेही राजकीय पद न भूषवता थेट आमदार झालेले आपला माणूस म्हणून ज्यांचा विरोध आहे असे शरददादा सोनवणे यांच्या देखील शुभेच्छा विजय भवन पर्यंत पोहोचलेला आहे। सन्माननीय रवी शेट्टी पाटील यांना विनंती करेन कृपया आपण मंचावर यायचं आहे। आपण आलात आणि मंच शोभायमान केला। टिटवाळा महोत्सवाचे आयोजक आपल्या सर्वांचे लाडके जनसेवक तथा उपसरप्रमुख बाळासाहेबांची शिवसेना सन्माननीय विजय भाऊ देशेकर यांच्या वतीने अगदी मनापासून सहर्ष स्वागत। सर्व पदाधिकारी मी सगळ्या पदाधिकाऱ्यांना विनंती करतो कृपया आपण देखील मंचावर यायचं आहे की आपण देखील आलात आणि सन्माननीय दीपक जी धनावडे पंडन्ना जी राहुल हे देखील मान्यवर सगळेच सन्माननीय रविशेट्टी पाटील यांच्या समवेत उपस्थित झालेल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना विनंती आपण येऊन या ठिकाणी प्रथमता विजय भाऊंना शुभेच्छा देत आहेत वाढदिवसाच्या निमित्ताने। यानंतर मी विजय भाऊंना विनंती करेन की आपण सन्माननीय रविशेट्टी पाटील यांना आपल्या शुभताने सन्मानित करायचं आहे। सन्माननीय विजय भाऊ आपणास विनंती आहे की आपण शहर प्रमुख बाळासाहेबांची शिवसेना सन्माननीय रविशेट्टी पाटील यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत। एवढी थंडी नसावी की टाळ्या एवढ्या कमी असायला पाहिजे, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत। हे मान्यवर आहेत म्हणून हा मंच आहे, हे मान्यवर येतात हा मंच शोभायमान करतात म्हणून आपण अशा प्रकारचे कार्यक्रम आयोजित करत असतो। धन्यवाद सन्माननीय रविशेट्टी पाटील साहेब शहर प्रमुख बाळासाहेबांची शिवसेना आपण येऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवली आपणास खूप खूप धन्यवाद। आणि यानंतर मी सन्माननीय रविशेट्टी पाटील यांना विनंती करेन की आपण आपल्या सुवर्ण अशा शब्दांनी विजय भाऊंना आणि टिटवाळा महोत्सवास शुभेच्छा द्याव्यात। संकल्प प्रतिष्ठान आयोजित टिटवाळा महोत्सव 2023 अतिशय नावाजलेला असा टिटवाळा नसून फक्त शहरातला नसून हा संपूर्ण कल्याण आजूबाजूच्या परिसरात मुरबाड इकडे अंबरनाथ बदलापूरपर्यंत या महोत्सवाचं नाव घेतलं जातं असा हा महोत्सव। आम्ही पहिल्या दिवशी या महोत्सवाचं जे उद्घाटन आहे ते डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या हस्ते आपण या ठिकाणी केलं आणि त्यावेळेसुद्धा आम्ही आमदार साहेब आणि मी उपस्थित होतो। खरं तर आज विजय भाऊंचा वाढदिवस आणि म्हणून पुन्हा मी शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिलो कारण की त्या दिवशी जी धावपळ होती त्या दिवशीची जी घाई होती त्यामुळे जास्त वेळ इथे आम्हाला देता आला नाही। परंतु आपला एक पदाधिकारी आपला एक कार्यकर्ता आपला एक जनसेवक आपल्यासाठी सतत धावणारा एक कार्यकर्ता त्याच्यासाठी आवर्जून उपस्थित राहणं आणि त्यांना शुभेच्छा देणं हे आमचं एक आद्य कर्तव्य आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी आज सर्व कार्यकर्ते आमचे पदाधिकारी उपस्थित आहोत। खरं तर या टिटवाळा शहरासाठी एक वेगळ्या प्रकारची पर्वणी घेऊन ते येतात दरवर्षी आणि यावर्षी मला वाटतं उत्सव तुम्ही 10 दिवसाचा केलाय माझ्या माहितीनुसार। मागच्या वेळेला 7 दिवसाचा काहीतरी होता 8 दिवसाचा अजून 2 दिवस तुमच्यासाठी वाढवलेत कारण की आज या धकाधकीच्या जीवनामध्ये या काँक्रीटच्या जंगलामध्ये आपण व्यस्त झालेलो आहोत आणि अशा वेळेस आपल्या मुलाबाळांना घेऊन आपण या सगळ्या उत्सवामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं अनुभव घेण्यासाठी या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल लागलेले आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे खेळ या ठिकाणी सुरू आहेत आणि आपल्या मुलांना याची जाणीव व्हावी, आपल्या मुलांना या खेळाचं ज्ञान प्राप्त व्हावं, त्यांचं धाडस वाढावं, त्यांना एक वेगळ्या प्रकारचा अनुभव प्राप्त व्हावा यासाठी आपण सगळेजण या ठिकाणी या उत्सवाला येत असता। वेगवेगळी मान्यवर मंडळी या उत्सवाला येऊन भेटी देऊन जात आहेत, बरेच आमदार असतील, खासदार असतील, मंत्री असतील, वेगवेगळे नगरसेवक असतील, पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, वेगवेगळ्या NGO चे पदाधिकारी असतील, सगळी मंडळी आवर्जून या ठिकाणी उपस्थित राहत आहेत कारण की याचं जे नेत्रदीपक असं भव्य दिव्य असं स्वरूप आपल्या सगळ्यांना पाहायला मिळतंय आणि अशा पद्धतीने आपण
याचा अनुभव घेतोय, याचाच आनंद तुम्हाला जसा आहे तसा मला सुद्धा आहे। आणि मी ह्या कल्याण शहराचा पश्चिमचा शहर प्रमुख म्हणून विजय देशेकर आणि त्यांच्या सर्व टीमचं मनापासून अभिनंदन करतो की आपलं जे नियोजन आहे, जी परिपक्वता आहे, ज्याच्यामध्ये एक सुसूत्रता आहे, ज्याच्यामध्ये एक वेगळ्या प्रकारचं नियोजन आहे, हे सगळं प्रामाणिकपणे सगळ्या कुठल्याही आलेल्या नागरिकाला त्रास होणार नाही, मुलाबाळांना त्रास होणार नाही, त्यांना आलेल्या त्यांचा समाधान मिळेल, त्यांना घरी गेल्यानंतर एक आनंद वाटेल, अशाच प्रकारचं कार्य आपल्या हातून घडतं आहे। म्हणून वाढदिवसाच्या आपल्याला मनापासून मी कल्याण शहराच्या शाखेच्या वतीने शुभेच्छा देतो। त्याचप्रमाणे संकल्प प्रतिष्ठान या संस्थेच्या असलेल्या सर्व पदाधिकारी सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि थांबतो। जय हिंद, जय महाराष्ट्र। धन्यवाद दादा। खरं तर तुम्ही आत्ताच आमच्या शिलेदारांचं कौतुक केलेलं आहे, पण खरोखर सांगतो की हा विजय देशेकर फक्त निमित्त आहे, खरं कारण हे टिटवाळा महोत्सव 7व्या पर्वापर्यंत एवढ्या थाटामाटात 8 दिवस कार्यक्रम असतो, यंदा 10 दिवस आहे, आजचा 9वा दिवस आहे, 9च्या 9 दिवस इथे पाय ठेवायला जागा नाही एवढी गर्दी होती। आणि निश्चितच ह्या सगळ्याचं नियोजन सगळं आमच्या टीमचं आहे। आणि आणखीन एक वैशिष्ट्य तुम्हाला सांगतो, आमच्या कुठल्याही शिलेदाराला कुठलीही अपेक्षा नसते, त्याचं ते रोजचं रुटीन असतं, बिचारा खूप म्हणजे आता रात्री 1-1.5 वाजतात, त्याच्यानंतर सकाळी उठून ते कामावर जाणार, परत धकाधकीत रेल्वेचा प्रवास तुम्हाला माहिती आहे, ते तसा प्रवास करून परत येणार, परत बॅग घरी टाकणार, चहा पिला तर पिला नाही तर नाही, पण आपला महोत्सव टिटवाळा महोत्सव या महोत्सवाच्या मैदानात जाऊन आपली जबाबदारी सांभाळायची आहे, ह्या एक उत्कंठा लागलेली असते। आणि त्याच्यात येतात की आज काय जबाबदारी आपल्याला ग्रुपवर आलेली आहे, ती त्यांची जबाबदारी घेतात आणि ती पाळतात, रात्री 12-1 वाजेपर्यंत तो चहा नाश्ता काय त्यांना मिळाला किंवा स्वतःच करतात, म्हणजे एवढं सगळं आहे। तसंच स्टेजवर जे 9-10 दिवस 8 दिवस आधी चालायचे, आता 10 दिवस जे परफॉर्मन्स चालतात ते देखील, आत्ता मगाशी पनवेलवरनं ज्यांनी परफॉर्मन्स केला, त्या दिवशी कोल्हापूरवरनं एक स्पर्धक आला, म्हणजे रिक्वेस्ट करायला लागला रात्री, आम्ही 12:15 वाजता त्याचा 2-3 मिनिटाचा कार्यक्रम घेतला, यांना आम्ही तिकिटाचे सुद्धा पैसे देत नाही, म्हणजे त्यांचे तर 16 तिकिटाचे सुद्धा देत नाही, गाडीचं भाडं सुद्धा आमच्याकडे नसतं, पण तरी देखील ते या टिटवाळा महोत्सवमध्ये आपल्या टिटवाळ्यातील नागरिकांना एक काहीतरी चांगलं बघायला भेटेल, त्यांना काहीतरी चांगलं दाखवायचं आहे या आशेने ते येतात आणि त्यांचा तो चांगला परफॉर्मन्स ते दाखवून जातात। ही अशी सगळी टीम, हे सगळं घडतं महागणपती बाप्पाच्या आशीर्वादाने, आमची माऊली सुलाईच्या आशीर्वादाने, आमचे दादा आहेत संतोष दादा आहेत, विनोद आहेत, यांचं मार्गदर्शन असतं, कारण की जिथे मी एकटा करू शकत नाही तिथे हे लोक करत असतात। पप्पांचा तर आशीर्वाद आहे, कारण की त्यांच्यापुढे आपण काहीच नाही, त्यांच्यामुळेच हे सगळं प्रेरणा मिळाली आहे। पण निश्चितच ह्या माझ्या महिला भगिनी ज्या आहेत शिलेदार पुरुष मंडळी आहे, यांचं हे योगदान असतं आणि आपण खरोखर त्यांचं कौतुक केलं, त्यांची जाण ठेवली, याच्याबद्दल तुमचं मनापासून मी आभार व्यक्त करतो। आणि आपण येथे आलात, या टिटवाळा महोत्सवाची शोभा वाढवली, तुमचं आमच्यावर असलेलं प्रेम हे सदैव असंच राहावं, तसंच आणखीन एक टिटवाळवासियांच्या माध्यमातून मी तुम्हाला एक विनंती करतो की आत्ताच एक 4-5 दिवसापूर्वी आपण मला टिटवाळ कल्याण उपशहर प्रमुख वार्ड क्रमांक 8-9-10 ची जबाबदारी दिली आहे, निश्चितच मी ती पेलण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करेन। पण या मांडा टिटवाळा परिसरात ज्या समस्या आहेत त्यासाठी निश्चितच तुमचं योगदान त्या समस्या निस्तरण्यासाठी आम्हाला भरीव लागणार आहे। आणि आम्हाला आज तुम्ही आश्वासन द्या की या जे जे काम मी घेऊन येईन लोकहिताचं, माझं वैयक्तिक तर कुठलंच काम मी अजूनपर्यंत तरी कोणाकडे नेलेलं नसेल, तर ते काम निश्चितच लवकरात लवकर व्हावी हीच एक अपेक्षा व्यक्त करतो आणि इथेच थांबतो। जय हिंद, जय महाराष्ट्र। धन्यवाद सन्माननीय रवी पाटील साहेब शहर प्रमुख कल्याण, आपण आलात आणि खऱ्या अर्थानं भाऊंना शुभेच्छा दिल्यात, आपला लोभ आपलं प्रेम आपला स्नेह विजय